सबस्क्राईब बटनाला क्लिक करा, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, अर्चनास किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण थाळी बनवणार आहोत. तर रोज रोज काय स्वयंपाक बनवावा असा जर प्रश्न पडत असेल तर अशा प्रकारे स्वयंपाक तुम्ही बनवू शकता. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. तर वरण आणि भात बनवण्यासाठी इथे मी कुकरच्या डब्यामध्ये डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत. तर 1 वाटी डाळ आणि 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर याला आपण 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. इथे मी डाळ धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला ही थोडीशी मेथी घालायची आहे. तर ही मेथी पण मी धुवून घेतलेली आहे, ती आपण या डाळीमध्ये घालूया. आणि 1 मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो पण यामध्ये घालायचा आहे. हे साहित्य आपल्याला शिजवतानाच या डाळीमध्ये घालायचं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूया. आणि एखाद्या वेळेस काय होतं, डाळ जर खूप जुनी झाली असेल तर ती लवकर शिजत नाही. यासाठी अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे, म्हणजे डाळ लवकर शिजते. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि ही डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी तांदूळ पण धुवून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण पाणी घालूया. काही तांदळाला पाणी थोडंसं कमी लागतं तर काहीला थोडंसं जास्त लागतं. तर यामध्ये मी अर्धा बोट बुडेल एवढं पाणी घातलेलं आहे, म्हणजे भात छान असा मोकळा होईल. आता हे आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो फुलगोबी धुवून आणि त्यानंतर चिरून घेतलेली आहे आणि 1 वाटी मटर घेतलेले आहेत. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तर यामध्ये आपण 2 मोठे कांदे चिरलेले घालूया आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. कांदे लालसर होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आपला कांदा छान असा लालसर झालेला आहे. तर यामध्ये आपण अर्धा इंच आल्याचे तुकडे घालूया आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत, ते पण आपण यामध्ये घालूया आणि याला छान असं परतून घेऊया. मध्यम आकाराचे 3 टोमॅटो इथे मी चिरून घेतलेले आहेत, ते आपण यामध्ये घालूया आणि याला छान असं परतून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, त्यामुळे काय होतं, टोमॅटो लवकर शिजतात. याला मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर टोमॅटो छान असे शिजल्या गेलेले आहेत. तर यामध्ये आपण थोडेसे काजू घालूया आणि याला छान असं परतून घेऊया. आता गॅस बंद करून हे सर्व साहित्य आपण काढून घेऊया. इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे थंड झाल्यानंतर याची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. इथे मी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि यामध्ये आपण ही कोबी घालूया आणि कोबीला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कोबीचा थोडासा कलर बदलायला लागला की ही कोबी आपल्याला काढून घ्यायची आहे. आता हे बघा, कोबीचा कलर बदललेला आहे, तर आपण ही कोबी काढून घेऊया, म्हणजे कोबी ही अर्धी शिजल्या जाते. तर यामधलं 1 चमचा तेल मी काढून घेतलेलं आहे. तेल हे गरमच आहे. तर यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालूया. जिरे छान फुटायला लागले की यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये आपण 2 तेजपान, 2 दालचिनीच्या काड्या, 5 ते 6 मिरे आणि थोडीशी जायपत्री घालणार आहोत. आणि यामध्ये आता आपल्याला जी आपण प्युरी बनवून घेतलेली होती ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. सर्व प्युरी आपण यामध्ये घातलेली आहे. याला परतून घेऊया आणि पॉटमध्ये थोडंसं पाणी टाकून ते पण पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आणि याला एखादं मिनिट आपण शिजवून घेऊया. टोमॅटो आणि कांदा आपण शिजवूनच घेतलेला आहे, त्यामुळे याला जास्त असं शिजवायची गरज नाही आहे. याला तेल सुटायला लागलं की यामध्ये आपण मसाले घालूया. तर इथे मी 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये तिखट घालायचं आहे. तर इथे मी 1.5 चमचा तिखट घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आपल्याला यामध्ये
हळद घालायची आहे आणि हे छान असं मिक्स करून घेऊया आणि याला आपल्याला 1 ते 2 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. मसाले आपले छान असे शिजले गेलेले आहेत. तर यामध्ये आपण हे मटर घालूया आणि यामध्ये आपल्याला 1.5 वाटी पाणी घालायचं आहे आणि याला 1 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. मटर छान शिजलेले आहेत. तर ही जर भाजी तुम्हाला थोडीशी दाटसर वाटत असेल तर यामध्ये अजून तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. तर ही गोबी आपण यामध्ये घालूया आणि याला 1 मिनिट शिजवून घेऊया. तर इथे मी एका ग्लासामध्ये दुधाची साय जमा केलेली आहे. तर ही साय आपल्याला या भाजीमध्ये घालायची आहे. 2 ते 3 चमचे साय आपण यामध्ये घालूया म्हणजे भाजीला खूप छान चव येते. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि याला 1 ते 2 मिनिट छान असं शिजवून घेऊया. 1 ते 2 मिनिटानंतर भाजी छान अशी शिजून तयार झालेली आहे. तर यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे गॅस बंद करून ही भाजी आपण खाली काढून घेऊया. तर इकडे आपली डाळ पण छान शिजल्या गेलेली आहे. तर यामध्ये टमाटे आणि मेथी पण छान अशी शिजल्या गेलेली आहे. तर आपण याला पळीने घोटून घेऊया. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इकडे गॅसवर मी कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत आणि 1 चमचा मोहरी. जिरे मोहरी छान फुटायला लागली की यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या इथे मी बारीक करून घेतलेल्या आहेत ते घालायचे आहेत. यामध्येच तुम्ही लाल तिखट घालू शकता, पण इथे मला थोडंसं साधं वरण काढून घ्यायचं आहे. यासाठी इथे मी लगेचच यामध्ये डाळ घातलेली आहे. यामध्ये तुम्हाला जेवढं पातळ वरण हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर आपण शिजवतानाच यामध्ये थोडीशी हळद घातलेली होती. तर अगदी थोडीशी हळद यामध्ये मी घातलेली आहे आणि 2 चमचे तिखट घातलेलं आहे. चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालूया आणि याला मस्त अशी उकळी येऊ देऊया. आता या वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपलं वरण तयारच झालेलं आहे. आपण गॅस बंद करून हे वरण खाली काढून घेऊया. तर आज आपण गाजराचा तक्कू बनवणार आहोत. तर यासाठी इथे मी 3 ते 4 गाजरं किसून घेतलेली आहेत. तर यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालणार आहोत आणि 2 चमचे तिखट घालायचं आहे किंवा चवीनुसार तिखट घातलं तरी चालेल. आणि इथे मी आंब्याचं लोणचं घेतलेलं आहे आणि हे लोणचं आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे किंवा जर लोणचं नसेल तर यामध्ये तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस घातला तरी चालेल. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. तर मी इथे हातानेच मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली चटणी पण तयार झालेली आहे. स्वयंपाक काय करावा हे जर सुचत नसेल तर अशा प्रकारे स्वयंपाक तुम्ही करू शकता. तर आज आपण चटणी, वरण, भात, भाजी बनवलेली आहे. तर ही तुम्ही नक्की बनवा. आवडल्यास लाईक करा, भरपूर शेअर करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. ही रेसिपी तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद.